नमस्कार, आज आपण बघतो आहे मेथीची भाजी कशी करायची। मी एक जुडी मेथी निवडून घेतली, पण जर घरात माणसं कमी असतील तर हल्ली मी प्रयोग करते की वाटीनी माप घ्यायचं। सो मी ही वाटीत भाजी घेतली, अशी भरून घेतली, साधारण एक वाटी होईल अशी एका माणसासाठी। सो अशा मी तीन वाट्या भरून घेतल्या आणि त्या चिरून इथे ठेवलेल्या आहेत। सो ही चिरलेली धुवून चिरलेली मेथी आहे। नंतर प्रमाण मी असं घेतलं आहे, हल्ली मी वाटी आणि चमच्यानी बघते आहे की कसं करता येईल सोप्या पद्धतीने लक्षात ठेवायला। सो मी हे तीन वाट्या आहे, म्हणजे एका वाटीला 2 टेबलस्पून बेसन घेतलं आहे, म्हणून हे इकडे 6 टेबलस्पून बेसन आहे। एका वाटीला 3 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, म्हणून 9 लसूण पाकळ्या आहेत। 1-2 बारीक होत्या म्हणून त्या 2:1 धरल्या आहेत, सो 9 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत। नंतर एका वाटीला 1 टीस्पून दाणे, म्हणून 3 टीस्पून दाणे घेतले आहेत। 3 मिरच्या घेतल्या आहेत, म्हणजे एका वाटीला 1 मिरची घेतली आहे। हे पुन्हा इथे हरभऱ्याची डाळ एका वाटीला 1 टीस्पून अशी घेतली आहे, आणि एका वाटीला 1 टीस्पून गूळ, म्हणून 3 टीस्पून गूळ घेतला आहे, आणि हरभऱ्याची डाळ आणि दाणे एका वाटीत घेतले आहेत आणि ते धुवून घेतले आहेत पाणी घालून। तर असे 3 टीस्पून दाणे आणि 3 टीस्पून हरभऱ्याची डाळ आहे। ही 1/2 टीस्पून मोहरी आहे, 1/2 टीस्पून हिंग आहे आणि 3 टीस्पून तेल आहे, म्हणजे एका वाटीला 1 टीस्पून तेल असं प्रमाण घेतलं आहे। चवीपुरतं मीठ आहे आणि ही साधारण 1/2 टीस्पून हळद आहे। तर एवढं आपल्याला सगळं साहित्य लागणार आहे। आणि आता कुकरला मेथी शिजवून घ्यायची आहे, तर त्याच्यासाठी मी ह्याच्यात थोडंसं पाणी घालणार आहे, खूप नाही घालायचं आहे कारण ते पण आपल्याला नंतर काढावं लागतं। तर असं जरा मोठा डबा घेतला आहे कुकरच्या 3 डब्यांमधला, आणि हे जे 3 टीस्पून हरभऱ्याची डाळ आणि 3 टीस्पून दाणे आहेत ते याच्यातच असे शिजायला मी ठेवणार आहे। तर आता मी भात, म्हणजे तांदूळ आणि तुरीची डाळ शिजवायला लावणार आहे वरण भात करायला। तर त्याच्याचबरोबर हे मेथीची भाजी चिरलेली पण शिजवून घेते आहे। आणि कुकरला भात आणि वरण लावायला जितक्या शिट्ट्या तुमच्या कुकरप्रमाणे लागतात तेवढ्या करून घ्यायच्या। माझ्या कुकरला 3 शिट्ट्या आणि 5 मिनटं बारीक असं प्रमाण आहे, तर तेवढं मी करून घेते आणि परत येते। कुकरच्या शिट्ट्या देऊन भाताबरोबर ही मेथीची भाजी शिजवून घेतलेली आहे, आणि दाणे आणि त्याच्यात ते हरभऱ्याची डाळ पण शिजली गेली आहे। सो आता आपल्याला ते भाजीत घालताना त्यातलं पाणी नाही घ्यायचं आहे, म्हणून मी ते पाणी वेगळं काढते आहे। सोयीसाठी मी इथे काढून तुम्हाला दाखवते आहे, अदरवाईज मी हे पाणी काही घेत नाही, हे असं काढून ठेवलं आहे। इव्हन ह्यातलं पाणी पण आपल्याला काढावं लागतं, कारण जर हे पाणी नाही काढलं तर मग ते आपल्याला बेसन, म्हणजे डाळीचं पीठ घालून ते शिजव हलवता येत नाही। तर वन वे इज आधी ते थोडंसं हटून घेणं, नीट डावानी पण तुम्ही करू शकता, हटून घ्यायचं असं, बारीक करून घ्यायचं, परत त्यातलं जे पाणी आहे ते थोडंसं काढून घ्यायचं, पूर्ण यातलं पाणी काढून घ्यायचं, म्हणजे मग याच्यात बेसन नीट बसतं। आणि आपण जे 6 टेबलस्पून 3 वाट्यांना 6 टेबलस्पून ठेवलं आहे, तर ते मी आधी थोडं थोडं घालून बघते, कारण मी पण आज प्रयोग करून बघते आहे की खरोखर किती बेसन लागतं। सो अंदाजाने मी एक ठोपळ ठरवलं आहे, बघूया आता किती लागतं आहे। पण पाणी काढल्यामुळे काय झालं आहे की ते मिक्स नीट होणार आहे, त्याच्या गुठळ्या गुठळ्या ज्या बेसनाच्या होतात त्या नाही होणार आहेत। तर तुम्ही हे सगळं कढईत भाजी घालून पण करू शकता, पण आता आपल्याकडे पाणी काढल्यामुळे आहे शक्य, तर मी तर ते काढून करून घेते इथेच। मला वाटतं ते तेवढं लागतच असावं, थोडं कमी जास्त चालतं आपल्या आवडीप्रमाणे, पण पाणी काढल्यामुळे इझिली त्यात बेसन मिक्स झालं आहे। तर मी ते घालून घेतलं आहे, नीट मिक्स झाली आपली भाजी। हे जे बीटर्स आहेत ते खरंच छान आहेत, त्यामुळे घरात 2-3 साईजचे आणले तरी चालेल। आता मी हे पाणी घालते आणि बघते की कसं मिक्स होत आहे। सो आपण प्रमाण घेतलं तर एक वाटी मेथी चिरलेली असेल तर 2 टेबलस्पून बेसन, आणि आता हे सगळं पाणी मी घालते आहे, आणि आता हे मी कढईमध्ये ट्रान्सफर करून घेते आहे। आता मी खाली गॅस सुरू केला आहे आणि इकडे डाळीचं पीठ घातलेली मेथीची भाजी टाकली आहे। आता मला असं वाटतं आहे की थोडंसं ते घट्ट आहे, म्हणून मी थोडंसं पाणी घातलं आहे आणि यातलं पण
कारण ती भाजी एनिवे तशी थोडी गार झाल्यावर आळते, त्यामुळे मी असं करून घेते. थोडं पाणी घालून मी पातेलेलं लागलेलं सगळं काढून घेतलं आहे आणि आता हे उकळू देते आहे. तर हे उकळू देताना मी त्याच्यामध्ये घालणार आहे दाणे, कारण आता आपलं भाजी नीट शिजलेली आहे त्यामुळे शिजली पण आहे आणि त्यात बेसन पण नीट मिक्स आहे, त्यामुळे हे दाणे आणि ते हरभऱ्याची डाळ याचं जे मिश्रण होतं ते घातलं. गूळ घातला, 3 टीस्पून जो गूळ आहे तो घालते. थोडा ज्यांना गूळ आवडत नाही त्यांनी नाही घातला तरी चालेल, पण मला सवय आहे जन्मापासून थोडासा गूळ प्रत्येक भाजीत, साखर किंवा गूळ, सो मला ते तसं आवडतं. आणि आता हे शिजू देते आहे व्यवस्थित आणि सगळं एकजीव झालं की आपल्याला कळतं, त्यातलं बेसन शिजलं की पण आपल्याला कळेल. थोडंसं अजून पाणी घालते कारण फार घट्ट वाटतं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आत्ता आपण मीठ घालून बघू शकतो की चव कशी झाली आहे. सो मी हे काढून ठेवलेलं मीठ घालते, थोडंसं बघते आणि जितकं गरज आहे तेवढं घालते आणि परत येते. हे असं 1-2 मिनटं मी शिजवलं आहे आणि शिजवत असताना ते हलवत ठेवलं आहे आणि आपलं 1 वाटीला 2 टेबलस्पून बेसन हे प्रमाण अगदी परफेक्ट झालं. थोडंसं मीठ घातलं आणि चव घेऊन बघितली, थोडंसं पाणी घातलं, पण हे हलवत राहिल्यावरती ही अशी कन्सिस्टन्सी त्याची येते, म्हणजे ते बेसन तर मस्त मिक्स झालं आहे. आणि आपण हे पण केलं की 1 वाटी माणसाला प्रमाण घेतलं, म्हणजे 1 वाटी मेथी 1 माणसासाठी, म्हणजे 3 वाट्या घेतल्या. जरी गड्डीमध्ये थोडी जास्त मेथी होती, मग ती मेथी आता आपल्याला पराठ्याला वगैरे पण वापरता येईल किंवा दुसऱ्या कशाला वापरता येईल किंवा उद्या परत कर, म्हणजे 2 दिवसांनी करता येईल, पण 1 माणसासाठी एवढं प्रमाण अगदी छान होतं आहे असं माझ्या लक्षात आलं आहे. सो तुम्हीही सगळ्या युक्त्या लक्षात ठेवा की 1 वाटी भाजी 1 माणसाला साधारण बनवायची. सो आता हे असं मिश्रण छान मिक्स झालं आहे, कोॲग्युलेट म्हणजे बेसन छान त्यात मिक्स झालं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी अशी छान आलेली आहे. आता मी हे बंद करते, सर्व्हिंग बोलमध्ये काढून घेते आणि फोडणीची तयारी करते आणि परत येते. आता कढलं मी तापवायला ठेवलं आहे, आपण वरनं फोडणी करून ती मेथीच्या भाजीला घालणार आहोत. सो हे 3 टीस्पून तेल आहे. ॲक्च्युली थोडंसं आपल्याला खमंग आणि चविष्ट खायचं असेल, खमंग नाही पण चविष्ट खायचं असेल तर तेलाची फोडणी जास्त घेतली तरी चालेल. सुट्टीच्या दिवशी करायचं असेल जरा अजून चमचमीत तर थोडं तेल जास्त घाला. आणि मग त्याच्यात हे तेल तापलं, तापू द्यायचं आधी छान, नाही तर आपल्याला तो तडतड आवाज येत नाही. मलाही आज मोह होतो आहे, थोडंसं तेल जास्त घालायचा तर थोडंसं घालते, पण ॲक्च्युली तुम्हाला सांगितलेलं प्रमाण हेल्थच्या दृष्टीने वगैरे बरं आहे, मी थोडंसं घालते आहे. तेल तापवते आहे आणि आज फोडणी मी तुम्हाला नीट दाखवते कशी करायची. दुसरं म्हणजे मी फोडणीत म्हटलं होतं की 1/2 टीस्पून मोहरी, पण ॲक्च्युली 1/2 टीस्पून नाही आहे, ती 1/2 टीस्पूनच आहे. सो मोहरी थोडीशी अंदाजाने घ्या, 1-2 मोहरी मी घालते आहे आणि त्या अशा तडतडायला लागल्या आहेत, येस दिसत आहेत. सो ही आज करेक्ट, मग आता मी ही मोहरी पहिली घालते आहे. त्याचा जसा त्या तडतड यायला लागल्या मी गॅस एकदम बारीक केला आहे. आता मी हळद घालते आहे कारण हिंग सर्वात शेवटी घालायचं आहे आणि मग ही हळद घातल्यावर हिंग घालते आहे. आणि त्याच्यातनं या मिरच्या अशा अर्ध्या अर्ध्या केल्या आहेत पण मोठ्या आहेत, कारण मग त्या हिरव्या भाजीत नीट दिसणार नाहीत, तर त्या मिरच्या घातल्या आहेत. आणि आपला बारीक चिरलेला जो लसूण आहे कत्री कत्री केलेला तो घालते आहे. आणि आता फोर्कच्या मागच्या बाजूने मी 2 मिनटं ते जोपर्यंत ती फोडणी छान होत नाही तोपर्यंत हलवते. थोडासा तो लसूण जो आहे तो थोडासा हलकासा ब्राऊन झाला पाहिजे, म्हणजे कच्चा राहणार नाही. मिरच्यांची टोकं पण जोरे जरा ब्राउनिश झाली की एक छान वास येतो भाजीला. आणि आता मी ही फोडणी अशी घेऊन शेजारी जी आपली भाजी आहे बनवलेली त्याच्यावरती टाकणार आहे. थोड्याशा कडा लसणाच्या ब्राऊन झाल्या किंवा थोडंसं मिरचीच्या कडा ब्राउनिश झाल्या की आपली फोडणी झाली. तुम्हाला जितका तो ब्राऊन आवडतो तितका तुम्ही घ्या लसूण बनवून. आपली फोडणी तयार आहे आणि आता मी ती त्या पातळ भाजीला घालते आहे गरम गरम.
मग जर तुम्हाला असंच ठेवायचं असेल तर ठेवू शकता, पण नाही तर सोडल्या एकदा थोडीशी भाजी घालायची आणि साईडनी काढून घ्यायची. अशीच भाजी आपण पालकाची पण करतो, पण पालकामध्ये बेसनाबरोबर एक चमचा तरी आपण दही घालतो, आणि दही घालतो म्हणून गूळ न घालता साखर घालायची. पण अदरवाईज पालकाची पण पातळ भाजी अशीच केली जाते. सो अशा पद्धतीने आपली मेथीची पातळ भाजी तयार आहे, आणि ही तुम्ही भाकरीबरोबर खाल्ली तर खूप मजा येते. इवन साधारण भात आणि मेथीची भाजी पण मस्त लागते, आणि सध्या थंडीचा मौसम आहे त्यामुळे मेथीला एक वेगळीच चव येते. सो जरूर करून बघा मेथीची पातळ भाजी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. ह्या व्हिडिओ झाल्यावर खाली 5-6 व्हिडिओ सोडून कमेंट सेक्शन येतो, तिथे तुमच्या कमेंट्स द्या. आणि तुम्हाला हवं असेल, माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.